तर मित्रांनो, आता बाबल्याच्या अंगात वाळावरची म्हातारी गेलेली आहे. म्हातारीचा भूत लागलेला. आधीच काहीतरी सांगत. इली म्हातारी इली. काय गो, तू प्रतिभाचा चेडू ना? होय ना? असा काय दात काढून असत, खुळावलेला दिसतासा वाटताय. एका पिराकडचा लागला. होय होय होय. काय असा काय दात पुढे काढून असता? हा दुसरा काय गेला? कोण दुसरा? हा आणि लग्न झालेला. हा तया तू भाबलो मरता तिकडे मर मर काम करू. आणि तू काय तुका सांग ना, तो जीव वर काढलं. हाऊस काय गेली दिसत नाही. ती बिचारी खूप साधी आहे. मर मर मरता आणि आपला हार आपता. म्हातारी इली बसा, खुर्ची तरी द्यायची, ती पण तुमका जमत नाही. खुर्ची नाही आमच्याकडे. म्हातारी हवी बस हवी बस. चायचो घोट घेऊन ये जावायचं. चाय बी खायला असली सून दातार नाही पाणी मारीत कोणाच्या. काय सांगणार म्हणून ही बघा लेक आणलेली या, लेक इली या. काय उपयोगाचाच नाही. आता नुसता हा करीत आज दिवस घालवले. नाहीतर काय, ही असली पोरा काय उपयोगाची नाहीत आजकाल. बस तू बस आधी. काय पाणी बिनी व्हाया? तू नवीन दिसतो कोणतरी. मी नवीनच आहे तेव्हा. हा नाहीतर काय, खाली खाली बघलेलो दिसत नाही. होय होय, आजच दिलंय. तो कोणतरी मुंबईवरना. तो कोणतरी एक इमान घेऊन फिरता. तो होय होय. लोक गाडी घालतो, जगणारी वाळात बसणारी माई इमान घेऊन फिरता म्हणतात. त्यांच्यासाठी दिमाने आणलेला आता. या पुष्पाच्या घराकडे तकडे असतात, कोण नाही कोण वाळात. होय रे, काय सांगणार. मेल्यांका सांगणार काय कळत नाही, काय नाही, सुधरत नाही अजून वाळात जातात. ह्या बघ, ह्या कोणतरी ना नवीन आहे. माझ्या ह्या उशा आणि ता उशा काही सांगणार. काठी सारता. वय जामच झाला तुझा. वय झालेला दिसता. भांडी घासा मेल्यानु दात काढून काय असता ही करून. भांडी घासा काय लिहिली या ती बघा. आज दिवसभर राबताच. आज किती एक दिवस राब्यासारखे. तमाच्या पुढ्यात उभे राहू शकत ना. कशा गे पुणग्या साऱ्या सावळट काळासारखे. आता घराकडे दातार पाणी तरी मारता. त्याचीच बहिणी. काय सांगणार, या काय उपयोग? त्याची बहीण आणि सक्की जाव. होय रे होय. सक्के बहिणी सक्के जाव ते. काय उपयोगाचा ना. आता दातार चायचो घोट तरी मारीत. मग त्याच्याकडे जायचा होता. आज म्हटलं अकडे बाई शनिवारा म्हणून अकडे येईल. मग काय गोट ही पोरा काय उच्चारित नाही. नवीन सुनीली ते आपल्याच तोऱ्यात. काय रे सांगणार. होय तर होय. ती डब्यात आपणच खाऊ खायत असता असं म्हणतात. बघू किलास काय तुम्ही. बघू किलास. हिचे आधी मोठे फेमस करत्या पुणग्यासारख्या काहीतरी. तो त्याचं गोवा फेमस करू. होय रे होय. तो मरता मरता अळी खंता खाली. काही रे सांगणार ते का. म्हातारी आई. म्हातारी. तुका मग काय नाही त्याला माझ्यावर. बोल. काही रे पोरा घोटके दाताक नाही लागत. ती पणच काऊच लागतात बाबा. अजून काय तो कवाय जरा घाला झाडझुड करून पाठवा. पुण्य बघा. त्याचं अर्ध लक्ष खाताना असता टीव्हीकडे. त्याच्या अंगाक लागत नाही आता. नाहीतर काय. रापेगिरी सारख्या नको. पटापटा हात जरा चलव. जरा मदत करू. मदत मेले म्हातारे माणसाक पुढचा सांगत. काय तुझ्या तोंडार शिरा पडली ती. ह्या पोर अजून राबता किती दिवस. किती वर्ष. 5 वर्ष राबता आता. दिवस ती वर्ष बाबा सारखीच. तरी म्हातारे तू शिकवत. तुका सांगणार. तुका काय वाटलं म्हातारी कुळी. अरे अनपड देवाची 10वी केलंय मी. खोळीत म्हातारी नाही खुळात. नाहीतर काय. लोका बघ गई चंद्रावर जाऊन पोचली. आणि तू या वाळावर जाऊन पोचला. या वाळावर जाऊन पोचला. नाहीतर काय. खुळग्या सारख्या करीत राहता. काय तुका सांगणार. सध्या तर याच्यात असता. काजीत असता ना. कलमात असता. तरी त्या वाळावर झाडू घेऊन मारीत असता कचरो वाळा. हो वाळात कचरो टाकीत असता. मरमर जेवणा बिवणा करता आणि घालता पोरांका ते. मग
ते 2 पोर खुळावल्यासारखे करत खयचे दोन ते मायजे मानेर येऊन बसतात ती पुण्यकडनं खाऊन जातात. त्यातलो एक जरा डॅम्बीचा, एक मुंबईतच असता, एक डॅम्बीचा जरा. मुंबईवालो जरा थेरपाट दिसता तू. तर काय काही सोगण देत असतं देवा व्हायचो, नाही तर आपलं जातय मी. हो म्हणजे चायसाठी येईलच तू फक्त. तसं येईल पाय मोकळे करू म्हटलं यांच्याकडे जायचा. पुष्पाची वाईट खबर बघूची होती. काय खबर विचारते का काय ती खबर? काय गो कधी काय कधी ते पेढे कधी देणार काय ते तू पत्त्यात नाही. दाताक लागत तोपर्यंत देवा तरी सांगणार तुमका. दातच्या रवले तोपर्यंत वाईट मम करून खाऊक मिळती वाच्याला. तो पंकज बिचारो दिवाण्यासारखं फिरत्या कडनं तकडे तकडनं आकडे. आई रे. आणि या हय बसला चष्मा माझो काय दिसत नाही बाबा. मग तुका चष्मा वय जरा पुसान देत काय काय पुसान. पुष्पा दी पुसान जरा. पुष्पक बरा जमता. हा कोणता बरा दिस उभ्या माझ्या नजरी येतच राहू नजरे समोर राहतच ना. त्याच्यासाठी नवीनच ना तू. मी हय तर बघलाय की त्याला पण राहता. ह्या पुष्पा किती दिवस राबता अजून. पुण्या गेला चंद्रार निहाय सूर्य रसा. सकाळी असतात हय रापतच असतात गोट्यात. चष्म्यान वेळेला आजाच्या काय दिसत पण नाही, झाडा पण दिसत नाही. अपवार नुसता मारता झाडू मारून मारून खूप इच्छा होती. होय गो होय. नशीब दातार मारले चाय दिसत नाही. ककडी रे हात काय गो असा काय खुळावल्यासारख्या गो बिस्किट त्याच्या दातात लागणार म्हातारीच्या. किती ह्याकत नका नको तुझी बिस्किट काढून दाखव शिकू नको. चाय अशी वाटत चाय मला दे बिस्किट तरी खाऊयात. काय नाही तर भाकरी पडला. अरे दात नाही त्यामुळे जरा त्या होता म्हणून एका चांगल्या पोराक लवकर पेढे गती आणून दे. इथं अजून राबताचा काय गो गो काय तुझे कधी येते सांगात ते लग्न झाला ना कोणाचे तुझे. तुका आता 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 बोललो तू येऊन नवीनच. तू माझं लगीन झालेलं तुका कसा कळला? ह्या पुष्पा सांगत होता कधी या आधी मगाशी बोललो यो नवीन दिसता. होय तो माहिती आहे. सगळ्यांची खबरी काढू दिलंच वाटता. काम नाही तुका घराकडे बसांता. गप गुमान चाय पी आणि चल. म्हणजे तुझा समजला ही म्हातारी खबरी झाली अशी वाटता. चाय दिल्यान पण चष्म्यामुळे काय तू पिलो दिसत नाही. आई रे बिस्किट कसला तर वेगळाचा. तू बिस्किट बघ रवात आता अर्धा गेला चाय मध्ये. खय गेला तर आधी सांगा पहिला तरी पान तरी दे. हे गे वो पाहिजे दे. सुन चाय दिल्या ना सुनेन. सुन जरा तोंडात जरा पाजी देत. चाय दिलं ना गो. दिलं तुझा खरा नाही म्हातारे काहीतरी देशी. तू काही करू नसत. म्हातारे काय पणच होय घरे का तुझ्या दाताक लागणार म्हणून देत नाही. नंतर म्हणशील ह्या काय तो आमचो भाभी घरे का भाभी तुका माहिती हा भाभी होय माहित हा. तो जरा भारी होतो. ऐका की येत नव्हता पण जरा हुशार होतो या सगळ्यांपेक्षा. पण काय करशी ती एक म्हातारी तशी होती पाटीक त्याच्या लागा. ती सारखी तशी बडबडा. काय रे सांगणार पोरानो. आता चाललं काय तू? आता बघतोय दुसरीकडे काही दुसरं चायचो घोट मिळता काय. रोज तास का मला वाटता तुझा? होय माका मेल्या काय नाही हा काम धंदो ना. याची त्याची घरा घेऊची आणि दुसरा काय म्हातारी कळ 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 कचरी म्हातारी. त्या पुष्पाची व्हायच खबर इले तकडे काही गमला नाही व्हाळापासून. नाही तर व्हाळातले धोंडे धुईत असता.
माका जरा सर्दी झाली या थोडी थोडी. पुष्पा येणार काय ते पेढे आणून दी घराकडे. तुमच्या कधी काय गो बाबलो गेलो आता कधी. ते तिचे पेढे पेढे बाबल्या विचार बाबलो हा तर वाटेक गमात तुका म्हणते काय विचार कधी देत करून करून पिलो हा पोर खाई जाऊ ना. आता पानाचो देत हा की नाही. तो आता पुढे जातो ना घरात घेतो ना. आता येते असा कुणकेस खरांपासून त्या मुनग्याचा तकडे तुका काहीतरी गावात पान आपण घ्या आता थावाय जरा पान खात नाही कोण. तांब्याल्यानं जेव तरी घाली. तुम्ही काही विचारणारी पोरा दिसत नाही. अरे रे तुमका सांग ना. चल चल वाटेक लाग. आता येणार कधी परत. येतोय पुढच्या आयतवारी येतोय. हा म्हणजे तसं पुष्पाक सांगा. पुष्पा नाही तर हवा तर पुष्पा रवत ना की चाललं. पंकज मारता 4 काय गो तुका सांग ना. त्याका सांगितलंय पुष्पा बरा. होय होय जाऊन सांग. चल रे आता येतोय. हा चल चल तू आज सोयीन जा. पुढच्या टायमा काहीतरी नरम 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 दाताक लागता तुझ्या. आता खातोय चाय खाल्लंय बिस्किट आणतोय खाल्लंय. जा. डोळे गेले काय नाही. काय तुका सांग. आणतय आणतय पण तू ये सोयीन ये. होय होय धडपडा नको. येशी ना पुढच्या टायमाक. पाऊस नाही तोपर्यंत येत येशी की नाही. येतय हो काय. काय जवळ इलच वाटता जरा. आता जवळ गेलेला दिसता म्हणून विचारलं येशी ना पुढच्या टायमाक. होय रे होय. हा चल सांग विचारलंय म्हणून. होय होय आता येऊ हो ये ये. रवा नको म्हणतो. नको तू आता जा. तू म्हणतो रवा. नाही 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 नको नको आता नको पुढच्या टायमाक ये. जवान काय आहात? जवान विचारलंय. पुष्पाकडे पुण्याकडे जाता ना जेव. त्याच्याकडे मासे नाही आहेत, विचारून इलं. होय हो मासे नाही आहेत. मग काय केलं गो. तू मासे तुझ्या दाताक लागणार आहोत. हाय त्याचं नाव काय जरा एक माका तर तुका सांग. चाय दे कोण त्याचा ही नवीन सुनबाईचा होय, वर्षा वर्षा. वर्षा गो वर्षा येतोय गो. चल सोयीन जा पाऊंडी बघ. ओके. अरे चष्मा ठेवून दिसतं.